जातले पण ती आकाशाच्या नक्षत्र थकात पडोकच जाय तशात गोचे तू तरे दागणे कितले विसून जाले ना तुगाची वाचत घरपण माका पडोकच जाय रुद्रा रुद्रा जो मने त्या रुद्रा गळामगा दिसता ते आज एकाच पहिल्या रुद्रा ते नाच चैन पडणार आकाशात सूर्याने चंद्र कसुरतात तशात मगन राजा या तू एक आकाशात नक्षत्र बसन असा त्या नक्षत्रा खामागे जुना जाण गेला तर हो नवतो रुद्राचे मागे जुलायोचे नक्षत्र तो आणि मागे जुना तुला कसा कंदे असेल गडदड आणि जर तर तू माग मिळणार तू तरुणाच्या रस्त्यावर एक सतत काढतलो या रुद्राच्या अशक्य काम काय म्हणला नात ना तू एक भांगर तुझे असा मागे तळ तशाला पाहिजे का फुल वळ आणि तू त्या रॉकस्टार अभिषेकावर फिरता बेबी माझे मोकार चला तुझ्या त्या प्रेमिका मुकार तू कसा रुटेन ना तर हो नावाचं तर रुद्राचे हे मी दोघ हे का देऊ लागला हे काय दोघ काय प्रेमाच काय असता नाही का आणि तुमका रोज एक चमत्कार दाखवता